अविस्मरणीय प्रेम कहानी भाग 80 नील आणि विद्याची लव स्टोरी आपण ऐकत आहोत। सकाळ झालेली आहे। नील विद्या आवरून डायनिंग टेबलवर आलेले आहेत। मॉम डॅड रुद्र हे त्यांचं आवरून खाली आलेले आहेत। सगळेच नाश्ता करत असतात। तितक्यातच फोन वाजतो। एक सर्वंट फोन उचलत नीलच्या डॅडकडे देते। इतक्या सकाळी कुणाचा फोन असेल? सगळेच एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघतात। जे काही झालेलं आहे ते मॉम डॅड यांना माहिती नाही। फक्त नील रुद्र आणि विद्यामध्येच सगळं असतं। डॅड आता फोनवर बोलत आहेत आणि मध्येच ते म्हणतात, हो ओके नक्कीच ठीक आहे भेटूया, म्हणून फोन बंद करतात। इकडे सगळेच त्यांच्या तोंडाकडे उत्सुकतेने बघत असतात। मॉम लगेचच त्यांना विचारते, काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा डॅड लगेचच बोलतात, नील एक दोन दिवस सुट्टी टाकावी लागेल तुला, आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे। तेव्हा नील लगेचच विचारतो, डॅड तुम्ही काय बोलत आहात, प्लीज स्पष्ट बोला, सगळ्यांना टेन्शन आलं आहे ना। तेव्हा डॅड लगेचच म्हणतात, रुद्र काय मग तयार आहेस ना घोड्यावर बसायला? रुद्र लगेचच डोळे मोठे करून त्यांच्याकडे बघतो आणि विचारतो, प्लीज डॅड आता मला हार्ट अटॅक येईल, तुम्ही स्पष्ट बोला ना काय झालं, कुणाचा फोन होता ते? अरे वेड्यांनो, मी कधीचा बोलण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला अजून पण कसं समजलं नाही? तेव्हा विद्या लगेचच बोलते, काय मी बोलू शकते बाबा? तेव्हा मॉम लगेचच म्हणते, इथे माझ्या मुलांना कळालं नाही आणि तू बरी आली सांगायला, तुला कसं काय ग कळालं, त्यांना कुणाचा फोन आला होता ते? आता सगळेच विद्याकडे बघू लागतात। ती लगेचच बोलते, आई मला माहिती आहे डॅडला कुणाचा फोन आला होता ते। लगेच बोलतात, चल विद्या तूच सांग, हे वेडे आहेत माझे मुलं, त्यांना लवकर गेससुद्धा करता येत नाही, तूच दे त्यांना सगळ्यांना खुशखबरी, तुला नक्कीच समजलं असेल मला कळालं। विद्या लगेचच रुद्राकडे बघत म्हणते, रुद्र अनन्याच्या घरून तुमच्यासाठी होकार आलेला आहे लग्नासाठी, लग्न करायला तयार आहात ना? रुद्र लगेचच आनंदात डॅडच्या चेहऱ्यांकडे बघतो आणि विचारतो, डॅड वहिनी जे बोलत आहे ते खरं आहे का? खरंच अनन्याच्या घरून फोन आला होता? माझी सून आहेस तितकी हुशार, नाहीतर तू आणि नील कधीच तुम्हाला सांगता येत नाही आणि लक्षातही आलं नाही। तिच्या लक्षात आलं लगेच, तिने जे सांगितलं आहे ते अगदी बरोबर आहे। डॅड बोलतात, मला तुमच्या मामांचा फोन आला होता, जे की अनन्याचं आणि रुद्रचं लग्न करण्यासाठी तयार झालेले आहे। ते बोलत आहे की आपण आता लवकरात लवकर यांचा साखरपुडा उरकवून टाकूया, म्हणजे लग्नाची तारीख पकडायला सोपं। रुद्र इतका आनंदाने पटकन उठून उभा राहतो आणि नीलसुद्धा यस म्हणत उठून उभा राहतो। रुद्र आणि नील एकमेकांना मिठी मारतात। नील लगेचच रुद्रला कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो आणि बोलतो, आता रेडी हो घोड्यावर बसायला। रुद्राला तर रडावं की हसावं काहीच कळत नव्हतं, कारण त्याला एकीकडे वाटलं होतं की काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आपलं लग्न जमवण्यामध्ये घडणार आहे, पण इतक्या सहजासहजी आपल्या मामाने होकार दिला लग्नासाठी, त्यामुळे त्याचा आनंद हा गगनात मावत नव्हता। तो खूप खुश होता। तो लगेचच आपल्या मॉमच्याही गळ्यात पडतो। मॉमसुद्धा त्याला कॉंग्रॅच्युलेशन बोलते आणि म्हणते, आता जबाबदारी स्वीकारायला शिक बेटा, तुझं लग्न होणार आहे, तुझ्यावर अनन्याची एक जबाबदारी पडणार आहे, तुला तुझ्या सोबतच तिचीसुद्धा आता काळजी घ्यावी लागणार आहे। मॉम तू लगेचच मोठं लेक्चर द्यायला लागली। रुद्र लगेचच मॉमला बोलतो, अजून तर मी लहान आहे, आमची दोघांचीही काळजी घ्यायला तू दादा डॅड आहेतच की, म्हणत तो लगेचच विद्याकडे बघतो। विद्यासुद्धा त्याला कॉंग्रॅच्युलेशन बोलते आणि स्वीट आणत त्याच्या तोंडात देत म्हणते की इतकी छान खुशखबरी आहे, तोंड तर गोड करावं लागेलच ना। तो लगेचच ती मिठाई घेत आपल्या दादाला मॉमला डॅडला आणि विद्याला सगळ्यांनाच देतो। सगळे खूप खुश असतात, कारण त्यांच्या लहान मुलाचं म्हणजेच नीलच्या छोट्या भावाचं लग्न कन्फर्म झालं होतं। माहिती नाही का, पण नील आणि विद्याही एकमेकांना मिठी मारतात। सगळेच आता त्यांच्याकडे बघत असतात। तेव्हा ते पटकनच बाजूला होतात। तेव्हा मॉम लगेचच विचारते, लग्न तर तुझ्या लहान्या भावाचं आहे ना नील, मात्र तूच इतका खुश का होत आहेस?
आणि रुद्राला मिठी मारणे हे ठीक आहे, पण बायकोला इथे मिठी मारणं याचं कारण मला समजलं नाही। तेव्हा विद्या लगेचच पटकन लाजून खाली बघते। नील लगेचच विषय बाजूला करत मॉमला बोलतो, काय मॉम तू पण, किती खुशीचं वातावरण आहे इथे, म्हणून म्हटलं बायकोलाही थोडंसं हक करावं। आता तू तर रुद्रला आत्ताच सांगत होती ना की जबाबदारी स्वीकारावी लागेल म्हणून, मग माझी ही जबाबदारी मी स्वीकारतच होतो, तो विद्याकडे बघत बोलतो। तेव्हा लगेचच रुद्रसुद्धा बोलतो की मी तर माझी जबाबदारी दादावर, तुझ्यावर आणि मॉमवर टाकलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी आमची जबाबदारी स्वीकारा म्हणजे झालं। तेव्हा डॅड लगेचच म्हणतात, रुद्र कधी सुधारणारच नाही, बोलण्याच्या बाबतीत तर तो आपल्याला मागेच टाकेल, म्हणून सगळेच आता हसायला लागतात। आता रुद्र लगेचच पटकन आपल्या रूममध्ये जातो, कारण त्याला अनन्याला फोन करायचा असतो। इकडे लगेचच विद्या किचनमध्ये जाण्याचा प्रयत्न करते, तर नील लगेचच तिचा हात पकडतो आणि बोलतो, तुला माहिती आहे ना आपण दोघांनी एकमेकांना मिठी का मारली ते। ती लगेचच मानेनेच हो बोलते। तो लगेच तिला विचारतो, सांग मग कशासाठी आपण मिठी मारली होती ते। ती लगेच बोलते, कारण अनन्या आणि रुद्रचं लग्न होणार आहे, लग्न झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना सोबतच हनीमूनला जायचं आहे। तो लगेचच म्हणतो, बापरे माझी बायको तर खूप हुशार आहे, तिची मेमरी खूप शार्प आहे, तिच्या सगळं काही लक्षात असतं, म्हणून तो परत एकदा तिला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो। तेव्हा विद्या लगेच बोलते, आपण रूममध्ये नाही आहे नील, बाहेर आहोत, त्याच्यामुळे तुझा आनंद मला माहिती आहे किती आहे तो, पण सगळ्यांसमोर असं सारखं सारखं जवळ येणं चांगलं नाही ना। तो लगेचच थोडासा नाराज होतो आणि तिला बोलतो, तुला मात्र सगळ्यांची काळजी आहे विद्या, पण नवऱ्याचं गेलं उडत, नवरा तुला काही महत्त्वाचा नाही, म्हणून तो रागातच आपल्या रूममध्ये निघून जातो। विद्याही त्याच्या मागे जायला लागते, पण लगेचच मॉम तिला आवाज देतात की विद्या, आज काहीतरी गोड लगेचच बनवायला सुरुवात कर, आज माझ्या काही मैत्रिणी येणार आहे। विद्या लगेचच परत आपल्या कामांमध्ये व्यस्त होऊन जाते। इकडे रुद्र लगेचच अनन्याला फोन करतो आणि म्हणतो, इतकी मोठी खुशखबरी तू मला अशी धक्का देऊन का दिलीस, तूही मला आधी सांगू शकत होतीस ना अनु, मी किती घाबरलो होतो माहिती आहे का तुला। अनु लगेचच त्याला बोलते, अरे आज सगळंच काही अचानक झालं, मलाही विश्वास बसत नाहीये की आपला साखरपुडा होणार आहे आणि आपलं लग्नही लगेच काही महिन्यात होईल, मी खूप आनंदात आणि खूप खुश आहे, ती लगेचच रुद्रला बोलते। तेव्हा रुद्र लगेचच बोलतो, हे कसं काय पॉसिबल झालं, तू तर मला सांगितलं नाही काल रात्रीपर्यंत आपल्यामध्ये हो नाही म्हणून चाललेलं होतं, किती टेन्शनमध्ये सगळं होतं, आणि अचानक असा आनंद मिळाला ना, मला विश्वास बसत नाही आहे की हे सगळं खरं चालू आहे की खोटं। तेव्हा अनु लगेचच त्याला बोलते, अरे झालं असं की सकाळी मी जेव्हा उठले तेव्हा डॅड आणि मॉम खाली गप्पा मारत बसलेले होते, मी त्यांच्याजवळ गेले तेव्हा ते मला विचारत होते की काल तू जे काही केलं दरवाजा बंद करून, ते आम्हाला अजिबातही आवडलं नाही। तेव्हा मी लगेचच बोलले, काल मी रुद्रमुळे दरवाजा बंद केला नव्हता, मी माझ्या मैत्रिणीमुळे दरवाजा बंद केला होता आणि माझ्या मैत्रिणींचाच भाऊ मला बघण्यासाठी येणार आहे, हे माझ्यासाठी अतिशय धक्कादायक होतं, कारण मी तर रुद्रवर प्रेम करते आणि त्या मुलाला आता कसा नकार द्यायचा हा विचार मला करावला जात नव्हता, पण आता रात्री मला पूर्वीनं सांगितलं की तू तुझ्या प्रेमासोबत लग्न करून घे, मी माझ्या दादाला समजावून सांगेल, त्याच्यामुळे मी आता पूर्ण फ्री आहे, मी रुद्रसोबतच लग्न करेल असं सगळ्यांना सांगितलं, आणि तुम्ही आता त्यांच्या वडिलांना सांगून द्या की मी पुरबसोबत लग्न करू शकत नाही, त्यांचा मुलगा खूप चांगला आहे, पण आमच्या मुलीचं लग्न आम्ही दुसरीकडे आधीच ठरवलेलं आहे, हे तुम्ही त्यांना सांगून द्या। तेव्हा मग मॉम आणि डॅड एकमेकांकडे बघतात आणि लगेचच माझी मॉम डॅडला म्हणते की तिची खुशी ज्याच्यामध्ये आहे त्याच्यातच आपणसुद्धा खुशी मानली पाहिजे, तुम्ही त्यांना सांगून द्या की आमच्या मुलीचं लग्न अगोदरच आम्ही दुसरीकडे ठरवलेलं आहे आणि आता ते फायनलही केलेलं आहे ते। तेव्हा लगेचच माझे डॅड पुरबच्या घरी फोन करतात आणि पुरबच्या बाबांना सांगतात की काल आपला बघण्याचा कार्यक्रम झाला होता, मुलगी मुलगा एकमेकांना भेटलेत, तुमचा मुलगा खरंच खूप चांगला आहे, पण झालं असं आहे
की माझी बायको जी आहे तिनं माझ्या मुलीसाठी आधीच एक मुलगा शोधून ठेवला होता आणि तो तिला खूप पसंतही आहे आणि घरचे सगळेच त्या मुलाला खूप पसंत करतात। माझी मुलगी ही खास करून त्या मुलाला पसंत करते, तिला तो आवडतो, म्हणून आम्ही तिचं लग्न दुसऱ्या ठिकाणी करून देणार आहोत। तुम्ही खूप चांगले आहात, आपण मित्र म्हणून नेहमीच सोबत राहू। तेव्हा पूरबचे वडीलही काहीच बोलत नाहीत आणि बोललेत की ठीक आहे, जिथं मुलं खुश असेल तिथे आपण खुश राहू। आता असं म्हणतच ते फोन बंद झाला आणि मला तर माझे वडील माझ्या साईडनं इतकं काही बोलत होते त्याच्यावर विश्वासच बसत नव्हता। लगेच डॅडने तुम्हाला फोन लावला आणि मग काय, लगेच साखरपुडा उरकवून घेऊ असे म्हटले। माझाही आनंद हा गगनात मावत नव्हता। मी काय करू मला काहीच कळत नव्हतं। तितक्यातच पूर्वीचा देखील मला फोन आला। पूर्वी आणि तिचा भाऊ देखील अमेरिकेला परत गेलेले आहेत। आज आता अनु आणि रुद्र मस्त गप्पा मारत आहेत आणि पूरबचा नंबरही मला सेंड करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मी त्या पूरबसोबतही नक्कीच बोलून घेईल। हां, मी असं ऐकलं आहे रुद्र की तो पूरब माझ्या प्रेमात पडलाय म्हणे, त्याच्यामुळे मला त्याला सांगून टाकावं लागेल की हे प्रेम वगैरे काही आहे ना ते बाजूला ठेव। मी तुझ्या बहिणीची मैत्रीण आहे, तुझीही मैत्रीण होईल, पण मी ज्या मुलावर प्रेम करते तो माझा आता नवरा होणार आहे, म्हणत तीही खूप आनंदात रुद्रसोबत बोलत असते। इकडे पूर्वी आणि पूरब दोघेही अमेरिकेला निघून जातात। तेव्हा तो जाता जाता पूर्वीला बोलतो, तू माझं काम केलं नाहीस पूर्वी, फक्त नंबर देऊन मी काय करू आणि काय बोलू तिच्यासोबत? आता माझं तिच्यावर इतकं प्रेम झालं आणि ती दुसऱ्या कुणाची होणार, याच्यात काही अर्थ आहे का? तेव्हा पूर्वी त्याला बोलते की तिच्यापेक्षा सुंदर मुलगी तुला नक्कीच भेटेल, चल आता तिचा विषय सोडून दे आणि कामावर फोकस कर, म्हणत दोघंही त्यांच्या त्यांच्या कामामध्ये तिकडे बिझी होऊन जातात। इकडे राकेशसुद्धा त्याच्या कामामध्ये बिझी असतो। सकाळी उठून लवकर तो फार्म हाऊसवर जातो आणि आपल्या ज्या काही धून तयार केलेल्या आहेत त्यावर काम करायला सुरुवात करतो। इकडे मात्र मॉम आणि डॅडसुद्धा त्यांच्या त्यांच्या कामामध्ये खरेदीमध्ये काय काय करायचं, तयारी कशी करायची, मुलीसाठी कसं सोनं तयार करायचं, ह्या गप्पा गोष्टींमध्ये रमलेले असतात। इकडे मात्र विद्याचा नील रुसून रूममध्ये जाऊन बसलेला असतो, त्याच्यामुळे आता विद्याला त्याची समजूत काढणं, त्याचा राग बाजूला करणं हे महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच ती मॉमने दिलेले सगळे कामं उरकवते आणि पटकनच आपल्या रूममध्ये जाते। रूममध्ये गेल्यानंतर नील आपलं आपलं काम करत बसलेला होता, तो विद्याकडे वरतीही बघत नव्हता। रागवायचं कारण तर एकदम छोटं होतं, पण त्याला मात्र बहानाच लागत होता तिला आपल्या जवळ करण्याचा। तेव्हा विद्या लगेचच त्याच्याजवळ जाते, त्याला बोलते, आता कर काय करायचं तुला ते कर, मी गुपचूप बसते, तिथे मॉम डॅड होते ना, मग मी तुला मिठी कशी मारू शकत होते परत? तेव्हा नील लगेचच तिला म्हणतो, चूप बस तू, आता मी माझं काम करत आहे, जा तुला जे करायचं ते कर, म्हणत तो तिच्यावर नाराज होतो। तेव्हा विद्याला लगेचच कळतं की नील आता माझ्यावर खूप नाराज आहे। ती लगेचच त्याच्याजवळ जात त्याच्या मानेमध्ये आपले हात टाकत बोलते, इतका नाराज आहेस माझ्यावर? नील लगेचच मानेनेच तिला होकार देतो। ती लगेच अजून खाली झुकत त्याला विचारते, मग याच्यासाठी मला काय करायला पाहिजे? तो लगेच त्याच्या मानेनेच परत तिला नकार दर्शवतो आणि बोलतो, काही नको करू, आणि परत आपल्या काम करण्यामध्ये बिझी होऊन जातो। ती परत त्याला बोलते, इतका त्रास देणार आहेस मला? तो परत मानेनेच तिला नाही असं बोलतो। ती परत थोडंसं अजून जवळ जात त्याच्या गालाला आपला गाल लावत बोलते, आय लव यू। तो लगेचच तिला हाताला पकडून पुढे आपल्या मांडीवर बसवतो आणि बोलतो, त्रास तर तू देते मला तुझ्याजवळ येऊन न देण्याचा। ती लगेचच बोलते, तू कधीही जवळ यायला लागला तर मी कसं काय करायचं, मला वेगळं होतं सगळ्यांसमोर। तेव्हा तो लगेचच तिला बोलतो, तू माझी ऑफिशियली बायको आहेस, मी कधीही तुझ्याजवळ येऊ शकतो आणि कधीही काहीही करू शकतो, कुणालाही न घाबरता हे विसरू नकोस। ती लगेचच त्याला बोलते, हे सगळं बरोबर आहे, पण मोठ्या माणसांच्या समोर हे असं करणं कितपत योग्य आहे? हे सगळं करण्यासाठी आपल्याला स्पेशल एक रूम दिलेला असतो ना, मग लोकांना प्रदर्शन का करायचं?
ती आपलं छोटंसं नाक त्याच्याकडे मुरडत बोलते. त्याला तिचं खूप हसायला येतं आणि तो तिला लगेचच बोलतो, पॉइंट तर आहे तुझ्या बोलण्यामध्ये. तो लगेचच तिचे केस वरती बांधलेले जे होते त्याचा क्लचर काढून घेतो. तिचे केस लगेचच पटकन सगळे खालीच मानेवर पडतात. तो लगेचच आपला चेहरा त्या केसांमध्ये घुसवत तिला बोलतो, आता तर मला असं झालं आहे की कधी एकदा अनन्या आणि रुद्रचं लग्न होईल आणि आपण सगळे मस्त फिरायला बाहेर जाऊ. ती पण लगेचच बोलते, मीही त्याचीच वाट पाहून आहे. पण परत ती पूर्वीची आठवण काढून त्याला बोलते की फक्त रुद्र आणि अनन्याचं लग्न व्यवस्थितरित्या पार पाडलं पाहिजे, त्यानंतर आपण नंतर ठरवू पुढे काय करायचं, कुठे फिरायला जायचं ते. त्याला लगेचच विद्याच्या मनातील भीती कळाली आणि तो बोलला, आता काही होणार नाही, सगळं नीट होईल, तू मात्र टेन्शन घेऊ नकोस. आणि लगेचच तिच्याकडे झुकत तिला मिठी मारतो. ती पण त्याच्या मिठीमध्ये विलीन होऊन जाते. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. आता पुढे बघूया, नक्की त्यांच्या लग्नामध्ये काही अडचणी येतील का. पूर्वी नील यांच्यामध्ये काही ट्विस्ट तुम्हाला ऐकायला आवडेल का. ही स्टोरी चांगली आहे का, आवडत आहे का तुम्हाला, नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करून प्रतिक्रिया नोंदवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.